मग गोस्वामीजी आपल्या सद्गुरूंचं वंदन करतात। असं सांगतात की गुरु कुणाला म्हणायचं, गुरु नेमका कोण, गुरु कसा असतो। कुणाचं तरी वाक्य आहे, खूप सुंदर आहे। ते म्हणतात, जो कंकर को भी शंकर बना दे उसे सद्गुरु कहते हैं। जो एखाद्या लहानशा खड्याला सुद्धा शिवरूप प्राप्त करून देईल तो सद्गुरु। आपल्या परंपरेत 3 शब्द आहेत बघा, एक पुरुष, दुसरा महापुरुष आणि तिसरा परमपुरुष। आपण सगळे पुरुष आणि आपल्याला पोचायचे परमपुरुषापर्यंत। या 2 शब्दाच्या मध्ये असणारा जो हा शब्द आहे ना, महापुरुष, तो अत्यंत महत्वाचा। पुरुषाला परमपुरुषापर्यंत जायचं असेल तर मध्ये कुठल्या तरी महापुरुषाची गरज असते, कुणातरी सद्गुरूची गरज असते, कुणातरी संताची गरज असते। गोरोबा काकांची, मौली ज्ञानदेवांची, जगद्गुरु तुकाराम महाराजांची आम्हाला इथं गरज भासते। आमच्या परंपरेत आणखी 3 शब्द आहेत, एक जीवात्मा, दुसरा महात्मा आणि तिसरा परमात्मा। 3 शब्द आहेत। आम्ही सगळे जीवात्मे आहोत, जीव आहोत, सामान्य जीव। आणि या जीवाला प्रवास करायचा आहे तो परमात्म्यापर्यंत। जीवात्मा आणि परमात्मा याच्या मध्ये अत्यंत आवश्यक असतो महात्मा। गुरु, महात्मा, संत त्याची ओळख करून देतात। काय आम्हाला ओळख नाही का होणार? आम्ही नाही जाऊ शकणार त्याच्यापर्यंत?
सरळ काय गरज आहे महात्म्यांची, काय गरज आहे संतांची? आमचा आवाका नाही का तो? कदाचित नाही. कदाचित हा शब्द तरी का उच्चारू? नाहीच. काही साधक असतील कदाचित, ज्ञानयोगी, तपोयोगी, पण सर्वसामान्य माणसाचा विचार केला तर आमचा आवाका नाही. आम्ही सूर्याकडे नाही बघू शकत. सूर्य आमच्या दृष्टीला पेलवत नाही. परमात्मा त्या सूर्यासारखा असतो. भर दुपारी प्रखर तेजोमय असलेला तो सूर्य, त्याच्याकडे जर आम्ही बघायला गेलो तर डोळ्यांना पाणी येतं. नाही, डोळे बंद करून घेतो माणूस, नाही बघता येत. पण तुम्हाला एक गोष्ट माहित आहे, त्याच सूर्याचा प्रकाश विज्ञानामध्ये आम्हाला सांगितलं, शिकवलं, सगळ्यांना माहित आहे. त्याच सूर्याचा प्रकाश ज्याने प्रकाशित होतो चंद्र, आणि त्या चंद्राकडे मात्र आपल्याला बघता येतं. चंद्र आमच्या दृष्टीला पेलवतो. परमात्मा त्या सूर्यासारखा आहे आणि चंद्रासारखा आहे सद्गुरु संत. प्रकाश तर त्याचाच आहे, प्रकाश त्याचा आहे, पण तो प्रकाश आहे शीतल. तो प्रकाश आहे आम्हाला पेलवणारा. तो प्रकाश आहे आम्हाला कळणारा, जाणवणारा, आमच्या दृष्टीला शीतलता देणारा. आम्ही बघू शकतो त्याच्याकडे. त्याच्या कृपेनं त्याच्याकडेही मग बघता येणं शक्य असतं. गोस्वामी तुलसीदासजींच्या या 4-5 चौपाई आणि इथे 2 दोहे जे आहेत ना, त्या संदर्भाने बोलायचं झालं तर आजचा संपूर्ण दिवस नाही, संपूर्ण कथा संपू शकते. पण सगळ्या गोष्टींचा विचार न करता त्यातला अगदी एक शब्द मला तुम्हाला सांगावासा वाटतो. गोस्वामीजी म्हणतात की गुरु नेमका कोण, कसा, काय करतो तो? लिहितात, सुमिरत दिव्य दृष्टी ही होती. दिव्य दृष्टी. गुरु काय करतो? आमच्या नजरेला जे दिसत नाही ते आम्हाला गुरु दाखवतो. एक माणूस रस्त्याने चाललेला होता. एका ठिकाणी 2 रस्ते फुटलेले, इकडे जायचं की इकडे जायचं कळलं नाही. त्याला पृथ्वी प्रदक्षिणा करायची होती. तो संपूर्ण धरतीला प्रदक्षिणा करण्यासाठी निघालेला होता. आता जायचं कुठल्या मार्गाने? एका रस्त्याने पुढे जात असताना समोरून एक गृहस्थ आला. जेव्हा तो समोरून आला त्याने विचारलं, काय हो? मला पृथ्वी प्रदक्षिणा करायची आहे आणि पहिल्यांदा मी भारताचं सगळ्यात वरचं टोक जम्मू अँड काश्मीर, ज्याची सध्या खूप वाईट अवस्था आहे, ज्यांनी बघायला हवं त्यांनी बघायला हवं, अवघड आहे. मला काश्मीरकडे जायचंय, तिकडे जाणे आहे. मी अशा मार्गाने चाललो आहे आणि मी बरोबर आहे ना? म्हटले, बाबा रे, तू तिकडे जातोयस म्हणून या रस्त्याने जर पुढे गेलास तर तू मरेपर्यंत तिथं नाही पोचणार. कारण जम्मू काश्मीर आहे इकडं आणि तू चाललायस इकडं. कसं शक्य आहे? कुणीतरी एक मार्गदर्शक माझ्या आयुष्यामध्ये यायला हवा की त्यांना आम्हाला सांगावं की बाबा रे, तुझा रस्ता चुकतोय, हे बघ इकडे जा. इकडे गेलास ना तर योग्य मार्गाने जाशील, इकडे गेलास ना तर मुक्कामापर्यंत पोहोचशील, इकडे गेलास ना तर तुला तुझं जे इच्छित स्थळ आहे ते गाठता येईल. आम्हाला ही दृष्टी नाहीये नेमकं कोणत्या मार्गाने जायचं. आम्हाला ही नजर नाही, आमच्या नजरेला ते दिसत नाही, आम्हाला ते कळत नाही, आमच्या नजरेत ती ताकद नाही. संत आणि सद्गुरु ती दृष्टी प्रदान करतात. गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार, जगत में गुरु महिमा है अपार. गुरु पिता से नहीं करे, गुरु पिता से नहीं करे,
आहेच. संतांचा महिमा आहे, सद्गुरूंचा महिमा आहे. हा महिमा का म्हणून